ये काली काली आँखें, ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें, ये हिरनी जैसी चाल, ये काली काली आँखें, ये गोरे गोरे गाल, ये तीखी तीखी नजरें, ये हिरनी जैसी। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भाऊच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक पीबी। एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे कडक आणि जबरदस्त व्हिडिओ असतात। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक आणि कमेंटसुद्धा केली नसेल तर ते सुद्धा करून घ्या। आणि ह्याचे जर मटेरियल हवे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल ड्राईव्हची लिंक आहे, त्यामुळे झिप पाहिलं त्या झिप पहिला पासवर्ड आहे, त्या पासवर्डसाठी व्हिडिओला एंडपर्यंत बघा। आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये भेटून जातील। आणि ह्याच्यात जे ट्रान्झॅक्शन इफेक्ट आपण जे यूज केले आहे ते फक्त प्रो एपीकेमध्ये आहे, काइन मास्टरच्या, ते तुम्हाला सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, म्हणून टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे सर्व मटेरियल फ्रीमध्ये असतात। चला आता एकदम जबरदस्त आणि कडक व्हिडिओ एडिटिंगला जरा वेळ न घालता सुरू करूया। तर भावांनो, तशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या सगळ्यात आधी म्हणजे तर आपल्या काइन मास्टर ॲपच्या विंडोवरती यायचं आहे, त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती जाऊन 1:1 हा रेशो घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आपल्याला सिम्पली ज्या फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल असतील त्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला सिम्पली जेवढे तुम्हाला स्टार्टिंगला किंवा इमेजेस टाकून घ्यायचे आहेत ते सगळे एक एक करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत। तर ॲड केल्यानंतर आता सर्वांना आपल्याला एकदा चेक करून घ्यायचं आहे, किंवा यांना त्यावरती टच करून क्रॉपिंगच्या ऑप्शनवरती जाऊन थोडंसं असं झूम करून करेक्टली सेट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपल्या सर्व फोटोंना अशाच प्रकारे झूम करून सेट करून घ्यायचं आहे, जवळ तक आपले सगळे फोटो सेट होत नाहीत। याला अजून अशा प्रकारे झूम। ओके, तर हा आपला आता लास्ट फोटो आहे। तर भावांनो, आता इथे मी सगळे फोटोंना इफेक्ट आता लावायला आपले फोटो झालेले आहेत। तर सिम्पली ह्या प्लसच्या आयकॉनवरती जावा, गेल्यानंतर हा जो इफेक्ट आहे जो तुम्हाला इथं दिसत असेल, इथे टच सुद्धा केला आहे, हा तुम्हाला गेट मोरवरनं घ्यायचा आहे आणि इथून सिम्पली टाकायला सुरुवात करून घ्यायचं आहे। सगळे काही अशा प्रकारे हे तुम्हाला सर्व टाकून घ्यायचे आहेत। हे सुद्धा अशाच प्रकारे इथे एक राईट आणि लेफ्टचा सुद्धा इफेक्ट आहे, ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं आहे। ह्या सर्व फोटोमध्ये आपल्या सेम त्याच प्रकारे टाकून घ्यायचं आहे। ओके, तर आपला आता ह्या लास्ट काही फोटोमध्येच आपण टाकून घेणार आहे आणि बाकीचे फोटो अशा प्रकारे डिलीट करून घेणार आहे। ओके, तर हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, त्यामुळे आपण इथे बाकीचे लास्टचे कट करून घेत आहे। तर इथे टाकून घेतल्यानंतर ह्याची जी हे आहे ड्युरेशन, ह्याला एवढीशी कमी करून घ्यायची आहेत। ओके, की एवढी ड्युरेशन आपण ठेवून घेऊया, म्हणजे कमी असते जेवढी तुमच्या अनुसार तुम्हाला वाटत असेल की अजून कमी ठेवायची आहे तर इथे अशाच प्रकारे घेऊ शकता। तर ठेवल्यानंतर इथे टच करा आणि HD क्वालिटीवरून व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या। मी तुम्हाला एक्सपोर्ट करून दाखवतो। तर भावांनो, इथे आपला व्हिडिओ तर एक्सपोर्ट झालेला आहे। त्यानंतर परत प्लसच्या आयकॉनवरती जाऊन 1:1 हा रेशो घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आता आपल्याला इथे बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि एक सिम्पली ब्लॅक कलरचा बॅकग्राऊंड ॲड करून ह्याला 29 सेकंद किंवा 30 पेक्षा जास्त घेतलं तरी चालेल। त्यानंतर इथे ऑडिओच्या ऑप्शनवरती जाऊन फोल्डरमध्ये जायचं आहे आणि जो तुम्हाला जो सॉन्ग टाकून घ्यायचा आहे तो सिम्पली टाकून घ्यायचा। ओके, तर टाकल्यानंतर इथे इथपर्यंत येऊन लास्ट थोडंसं म्हणजे आवाज थोडासा स्लो होत आहे, म्हणून आपण तो कट करून घेतलेला आहे। तर सिम्पली या पोझिशनवर या, इथे एक बीट मार द्या आणि बॅकग्राऊंड कट करून घ्या। त्यानंतर मीडियावरती जावा आणि आत्ता जो एक्सपोर्ट केला होता व्हिडिओ तो टाकून घ्या। ओके, तर हा टाकून घेतला, मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ सुद्धा दिलेला आहे। टाकल्यानंतर याला आपल्याला 2 इथपर्यंत ठेवून घ्यायचा आहे, 2
करेक्ट 2 वरती आणि बाकीचं सुद्धा सॉन्ग कट करून घ्यायचं आहे. तर केल्यानंतर स्टार्टिंग पोझिशनला येऊन लेअरवरती जाऊन त्या फोल्डरमध्ये द्यायचा आहे आणि हा वाला जो आयफोन इमोजीस PNG आहे तो सिम्पली टाकून ह्याला असं झूम करून घ्या तुमच्या अनुसार. ओके, तर झूम केल्यानंतर एकदम स्टार्टिंग पोझिशनला यायचं, लेअरवरती जाऊन मीडियावरती एक सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे ॲड करून खाली ब्लेंडिंगवरती जाऊन स्क्रीन असं करून घ्यायचं आहे भावांनो. आणि जेवढा आपला बीटमार्क आहे तिथपर्यंत ठेवून हे बाकीचं कट करून घ्यायचं आहे. ओके, तर इथे आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे अडकत चालेल. तोच इश्यू आहे, म्हणजे थोडंसं अडकत चालेल 2च्या पुढे नेलं तर एवढं झाल्यानंतर सिम्पली आता व्हिडिओ झालेला आहे. तर इथे टच करा आणि ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया आता एकदम जबरदस्त आणि कडक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मला गर्व आहे मी आहे मराठा, मला गर्व माझे शिवाजी राजेचा, मला गर्व माझे मराठी मातीचा, मला गर्व आहे या भगव्या रंगाचा, मला गर्व आहे मी